शाळा, ग्रामपंचायत, आरोग्य उपकेंद्र, अंगणवाडी हे 5 केले आणि आता गावासाठी पण पूर्ण 15-20 जागामध्ये घेतलंय. पूर्ण गाव रेनोव्हेट. पण घरकुल नाही दिलं म्हणजे घरकुल आम्ही नाही, गव्हर्नमेंटने द्यायला पाहिजे ना. मी तुम्हाला म्हटलं ना कुठे कमतरता कुठे आहे त्या गोष्टीची. गव्हर्नमेंट का बरं नाही करत कंपल्सरी? आम्ही करू कंपल्सरी तर आम्हाला म्हणतात की आमचं तेवढं याच्यामध्ये घर बांधणं होते, आम्हाला पैसे उरत नाही. मग आता मी ते 15-20 पाणीच नाही आहे तिथे तर रेन वॉटर करायला गव्हर्नमेंटनी घरकुल मध्ये तेवढा पैसा त्यांच्यामध्ये 8-10 हजार रुपये इन्क्लूड करायला पाहिजे की तुम्हाला ह्या 10,000 मध्ये रेन वॉटर हार्वेस्टिंग करायचं. शासनाकडून कंपल्सरी आलं पाहिजे, मग ती आम्हाला राबवायला बरोबर. आता लोक एवढे सतर्क झाले, आपण कोणती योजना काय शासनाने तर नाही सांगितलं, तुम्ही कशाला सांगता? मग आम्हाला घर बांधणं दुर्लभ आहे, मग तुम्ही त्याच्यात आम्हाला पुन्हा रेन वॉटर हार्वेस्टिंग. प्रधानमंत्री आवास योजनेत नाही बांधले का लोकांनी? बांधले ना, भरपूर बांधले, पण त्याच्यात रेन वॉटर हार्वेस्टिंग नाही केलं त्यांना ते गव्हर्नमेंट कडून प्रपोजलच नाही दिलं. सिंपल गोष्टींनी रेन वॉटर होऊ शकतो. मग म्हणजे